कोकण म्हटला की हिरवी जर्द वनराई, डोंगर दऱ्या, झुलणारे माड, उंचच उंच पोपळीच्या बागा आणि पाठ शिवणीचा खेळ खेळणाऱ्या निळ्याशार समुद्राच्या लाटा. या पलीकडे कोकणी माणसाला आवडतात ते राजकारणाच्या गझली, खवय्यांसाठी मासे वगैरे. आणि हे सगळं जरी खरं असलं तरी कोकण लक्षात राहतो तो इथल्या रूढी परंपरामुळे. वाडवाळ ही त्यापैकीच एक पूर्वांपार चालत आलेली प्रथा आपल्या तळ कोकणात सगळीकडे दिसून येते. साधारण काजू कोकमाचा हंगाम संपला की ही वाडवाळ सुरू होतात. ज्या भूमीने किंवा एखाद्या क्षेत्रातून आपल्याला काही उत्पन्न मिळते, आपली रोजीरोटी चालते, त्यासाठी म्हणून तिथल्या राखणदाराला किंवा त्या जागेचा जो कोणी दैवी शक्ती असेल त्याचा दिलेला हा मान म्हणजेच वाडवाळ असं समजलं जातं. माळ रानावर, सड्यावर, घरापासून जवळच्या भाटल्यात वगैरे ही वाडवाळ घातली जातात. काही ठिकाणी जेवणी असेही याला म्हणतात, तर गावानुरूप बदललेली नावं आपल्याला दिसून येतात. कुठे कोंबड्या बकऱ्याचा मान, तर काही ठिकाणी शाकाहारी सुद्धा वाडवाळ असतात. आज आपण अशीच एक आमच्या रावतांची जेवणी बघणार आहोत. सगळ्या वारशांची मिळून 3 ठिकाणी काजूची वाटपं आहेत आणि आळीपाळीने 9 कुटुंबांना ह्या काजूच्या बागा साधारण 9 वर्षांनी एकदा अशा येत असतात. म्हारिंगण म्हणून एक दांडेकऱ्याचं स्थळ आहे. तिथलं वाटप ज्या कुटुंबाला येईल त्यांना हा जेवणी किंवा वाडवाळ घालायचा मान मिळतो. आपले पूर्वज फार हुशार होते. ह्या परंपरा वर्षानुवर्ष चालाव्यात म्हणून एक दूरगामी विचार त्यांनी त्या काळापासून केलेला आहे. निसर्गावर विसंबून असणारं काजूचं उत्पन्न ते कुठल्या वर्षी मिळेल न मिळेल सांगता येत नाही. म्हणूनच या वाडवाळाच्या खर्चाचा भार एका कुटुंबावर न देता इतर वारशांनी सुद्धा थोडा थोडा सहभाग घ्यायची यात रीत आहे. पावशेर तांदूळ आणि 1 किंवा अर्धा नारळ सगळे वारशी देत असतात. शिवाय जेवताना चपाती किंवा भाकरी ज्याला हवी असेल त्यांनी ती स्वतः घरातून न्यायची आहे. ज्या मुलाचं जायवळ झालेलं आहे त्यांनाच या ठिकाणी आणलं जातं. जी वर्सल असेल तो साधारण 6 महिन्यापासून एक मोठा कोंबडा देवाचा म्हणून राखून ठेवत असतो. आमच्या इथे एका कोंबड्याचा मान दिला जातो. दुसऱ्या ठिकाणी ही कोंबड्याची संख्या वाढूही शकते. सगळे वारशी एकत्र येऊन ज्या ठिकाणी ही जेवणी घालायची आहे त्या ठिकाणी एक चूल मांडतात. मोजक्याच वस्तू, साहित्य, आवश्यक तेवढी भांडी घरातून आणली जातात. आता ह्या रेडीमेड पत्रावळी, द्रोण वगैरे आले आहेत. नाहीतर पूर्वी पेल्याच्या जागी करवंट्या वापरायची सुद्धा पद्धत होती. मानाच्या कोंबड्याला एकदा पोटभर खायला दिले जाते, काजळ घातले जाते आणि राखणदार किंवा त्या जागेवाल्याला गाराणे घातले जाते. कार्यपूर्तीसाठी नारळ फोडला जातो. त्याच वेळी इकडे घरातल्या चुलीतील जळते निखारे काढून बाहेर टाकण्याची पद्धत आहे. कदाचित जो काही क्लेश असेल तो या आगीत भस्मसात होऊन दे अशी धारणा यामागची असू शकते. इकडे कोंबड्याचे दोन्ही पाय आणि डोके वेगळे करून एका बाजूला ठेवून दिले जाते. जेवणाची तयारी सुरू होते. साधारण माणसांचा अंदाज घेऊन भात केला जातो आणि रटमट कोंबड्याचा रस्सा तयार. जेवायला पंगत बसते. भात, कोंबडीचा रस्सा, कांदा, लिंबू आणि प्रत्येकाने सोबत आणलेली भाकरी किंवा चपाती यासोबत सगळे वारशी जेवणावर तुटून पडतात. हवेतला गारवा, सोबत गावठी कोंबड्याचा रस्सा आणि घरापासून दूर अशा वातावरणात प्रत्येकाला 4 घास जास्तच जातात. जरी देवदेवस्की ही पार्श्वभूमी या वाडवळांच्या मागे असली तरी आपले सगळे वारशी किंवा शेजारी एकाच पंक्तीत जेवावे हा एक उद्देश या वाडवळातून
सफल होताना आपल्याला दिसून येतो. जेवून झाल्यावर पुन्हा एक गाऱ्हाणं होतं. राखणदाराला सांगितलं जातं की आमच्या परीने पूर्वजांपासून जे चालत आलंय ते आम्ही केलेलं आहे, तू मान्य करून घे. सगळ्यांना सुखात ठेव आणि कोंबड्याचे पाय आणि डोकं तिथल्या भूमीला दिलं जातं. त्यानंतर त्रिपान केले जाते. अर्थात सगळ्याच ठिकाणी हे त्रिपान होत नाही. मग सगळं आटपून सगळेजण आपापल्या घरी परततात. मित्रांनो, अशा विविध प्रकारच्या परंपरा आजही कोकणी माणूस जपतोय. कोणी याला श्रद्धा, अंधश्रद्धा असंही म्हणू शकतो. पण कोकण अशाच संस्कृतीमुळे समृद्ध आहे आणि म्हणूनच या कोकणाला स्वर्ग म्हणतात. रीतीप्रमाणे आमचा काय उपायाकडे आमचा इच्छा